हाय नमस्कार, जय महाराष्ट्र। आज आपण बनवूया झटकेपट मॅडमचं जेवण बनवूया, ठीक आहे? तर चला आपण पाहूया, ठीक आहे? आणि हां, मला एक बोलायचं आहे, कारण की माझ्या मॅडमच्या घरी मला दाळ भात भाजी चपाती हे चार पाच असं जेवण बनवायला लागतं। तर हे असाच एक व्हिडिओ मी बनवते, ठीक आहे? आणि तुम्ही समजू शकता की मी लोकांच्या घरी गेल्यानंतर जरा कमी आवाजाने बोलू शकते, है का नाही? पण मी कमी आवाज का करते, कारण लोकांना त्रास नको ना आपल्यामुळं, है का नाही? बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला पाहूया। हे बघ, आज मी बनवणार आहे दाळ। ही आहे मूंग ह्याची दाळ, छिलकेवाली दाळ, ठीक आहे? ठीक आहे, मूंग दाळ आहे छिलकेवाली, आणि हे आहेत तांदूळ म्हणजे भात। तर आता आपल्याला दाळ भात बनवायचा आहे आणि भाजी चपाती, चला पाहूया। आता हे कुकरमध्ये टाकलं आहे, ह्याला धुवून घ्यायचं आहे सगळं, ठीक आहे? चला पाहूया। हे बघा, हे दाळ धुवून घेतली आहे, याच्यामध्ये आता हे टमाटे टाकायचं आहे, ठीक आहे? आणि त्याच्यानंतर आपल्याला हळदी आणि नमक टाकायचं आहे, आणि थोडंसं हळद, हे बघा हे हळद टाकायची आहे, आणि हे मीठ टाकायचं आहे, ठीक आहे? चला आता ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची आहे, थोडंसं अद्रक कुटून टाकायचं आहे, ठीक आहे? आता थोडंसं अद्रक कुटून शिरूया, हे बघा अद्रक दोन फुलं आहे, आता फक्त कुटायचं आहे। दाळ शिजताना थोडंसं अद्रक टाकायचं, ठीक आहे? दाळ शिजताना हे बघा हे बारीक कुटलं आहे, आणि ह्या डाळीमध्ये टाकायचं आहे। आता ह्या डाळीला बंद करायचं आहे, आता ह्या डाळीला आपण हे बंद करायचं आहे, ह्याला चार पाच शिट्ट्या मारायच्या आहेत। चला गॅसवर ठेवूया। आता हे गॅसवर ठेवलं आहे, ह्याला तीन चार शिट्ट्या मारायच्या आहेत फक्त, आणि स्लोमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे दोन शिट्ट्या मारून स्लोवर ठेवायचं पाच मिनटं। चला पाहूया। आज आपलं आहे बीन्स बनवायचे आहे आज, आणि आलू। हे बघा, आता मी आलू कापून घेते, आलू धुवून घेतलं आहे, आणि कापल्यानंतर धुवायचे नाहीत, कारण त्यात चव निघून जाते। मग हे झालं आहे आलू, ठीक आहे? आता आपल्याला ताटामध्ये आलू काढून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाटा, ठीक आहे? आणि आपल्याला हे बारीक बारीक बीन्स कापायचे आहेत, बघा एकदम बारीक बारीक। ह्याला फणसे बोलतात, बीन्स बोलतात, तुम्ही काय बोलता माहीत नाही मला। ह्याला मुंबईला बीन्स बोलतात, बीन्स, ठीक आहे? चला आपली सगळी भाजी कापून घेऊया आणि मस्तपैकी भाजी बनवूया आज। ह्या दुसऱ्या ताई आहेत, त्या दुसऱ्या काम करतात, ठीक आहे? दोन बाया कामाला येतात घरामध्ये, एक जेवण बनवण्यासाठी आणि एक घर साफसफाई करण्यासाठी, ठीक आहे? तर आता सध्याला मी आली आहे जेवण बनवायला। ह्या मावशी भांडी घासतात, त्या काय मला पटकन भांडी देण्याची, माझं जेवण आटकले आहे, ठीक आहे? त्यामुळे मुद्दाम खुंजच करतात त्याला। मी त्यांना सांगितलं मला करायला, तर त्या दुसऱ्या भांड्यातच बसतात। मौसी, मैंने आपको बोला कराई घस के दो, घस के दे एक तो मेरे को अधूरा है काम के लिए, लहसुन है ना काट का ना। हे बीन सटी लहसुन आणि अदरक, ठीक आहे? पहिला अदरक चिरून घेऊ आपण बीन सटी। झालं
झाला आहे कुठला आता आता आपल्याला भाजी शॉप करायची आहे भाजीला. चला ही डाळ जी आता पकली आहे. ही डाळ मी शिजवून घेतली आहे, चांगली पकली आहे. हिला मंदिरा लावायचं आहे म्हणजे हलवून घ्यायची आहे डाळ. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी डाळ शिजली आहे. आता ह्या डाळीला तडका द्यायचा आहे. ठीक आहे, चला पाहूया आपण. हे बघा मी तेल टाकलं आहे आता कढाईमध्ये. मी तेल मुद्दाम जास्त टाकते कारण की माझ्या मॅडमला थोडंसं मोठं व्हायचं आहे. कारण माझी मॅडम जरा पतली झाली जरा, तर त्यांना जाड व्हायचं आहे म्हणून थोडंसं तेल जास्त टाकलं आहे. नाहीतर मी कमी तेलामध्ये जेवण बनवते. ठीक आहे, चला बघूया. तर आमची मॅडम खूपच पतली झाली आहे. ठीक आहे, हे बघा आता हे तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर चला गरम तेल होऊन द्या जरा. चला हे टाकलं आहे, लसूण अद्रक टाकलं आहे. ठीक आहे, आणि थोडंसं जिरं टाकलं आहे. तर त्याच्यासाठी आता आपल्याला बटाटं थोडं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बटाटं ठीक आहे, या बटाट्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि मुद्दाम तेल जास्त टाकलं आहे. ठीक आहे, मॅडम खूप कमजोर आहे जरा सध्याला, तर त्यांच्यासाठी थोडंसं ऑइली जेवण बनवायला सांगितलं आहे. ठीक आहे, थोडंसं जाड झाल्यानंतर चला आता चांगलं बटाट्याला फ्राय करून घेऊया. आता आपल्याला हळद टाकायची आहे. ठीक आहे, हे आहे हळद. आणि ह्या हळदीमध्ये कसलंही पाणी टाकायचं नाही. ठीक आहे, आता ही बीन्स आहे, त्या बीन्सला आलेलं चांगलं वापरून घ्यायचं आहे. ठीक आहे, कधी घेऊन टाकायचं नाही काहीच नाही, मिरची नाही टाकायची बाई. ठीक आहे, चला ह्याला असं झाकून ठेवूया. ठीक आहे, आता आपल्याला ह्याला वापरून द्यायचं आहे. वापरल्यानंतर एक 10 मिनिटांनंतर खोलून बघायचं, त्याच्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे. चला पाहूया. आता आपल्याला डाळीचा तडका द्यायचा आहे. बघा ही आहे घी. ठीक आहे, तर आपल्याला आता घीचा तडका द्यायचा आहे डाळीला. चला पाहूया. हे बघा तेल आहे म्हणजे कढई आहे, आणि कढाईमध्ये घी टाकलं आहे 1 चमच. ठीक आहे, अजून 1 चमच टाकते. डाळीला कधी बी आहे ना घीचा तडका द्यायचा, चवीची डाळीला जरा चांगली मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला बघूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, तेल गरम झालं नाही अजून तूप म्हणजे. ठीक आहे, आता आपल्याला तूप गरम झालं आहे. हे लसूण आहे, लसूण चांगला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. मस्त देखील एकदम ब्राऊन सारखा फ्राय करायचा आहे. ठीक आहे, तर चला बघूया. हे लसूण आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, लाल टाकू शकता, जे तुम्हाला पाहिजे ती टाकू शकता. तर मी आता हिरवी टाकणार आहे. ठीक आहे, कारण की माझ्या मॅडमला जास्त तिखट नाही बनवायचं, कारण त्यांचं तोंड आलं आहे जरा. ठीक आहे, आता आपण बघूया. ही आहे आपली मिरची, लाल हिरवी. ठीक आहे, ते हिरवी मिरची आहे. आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे, जिरं. आता हे तेल चांगलं गरमच आहे, पण चांगलं फुटायला पाहिजे हे जिरं. ठीक आहे, फुटल्याशिवाय चव येत नाही. आता थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. ठीक आहे, चुटकी बरे लाल तिखट टाकायचं आहे. ठीक आहे, हे टाकलं आहे बघा. त्याच्यानंतर हे आपल्याला हरा धनिया मी कापून बिपून धुवून धुवून ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला त्याच्यामध्ये कप मारायचं आहे. ठीक आहे, गरम आहे. आणि मी थोडंसं गरम पाणी करून ठेवलं आहे. हे गरम पाणी डाळीमध्ये टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी डाळीला शॉक झालं आहे. ही छिलक्यावाली डाळ आहे, मुगची छिलक्यावाली डाळ. ठीक आहे, तर चला आपण हे डाळ झाले आहे. ह्या डाळीला थोडंसं लिंबू टाकायचं आहे. काय टाकायचं आहे, थोडंसं लिंबू. ठीक आहे, थोडंसं नमक कम आहे, असून द्या, चालते आपल्याला काय हरकत नाही. ठीक आहे,
नमक कमी आहे पण मी मुद्दाम नमक कमी ठेवला आहे कारण मला मॅडमने कमी टाकायला सांगितलं. आता आपल्याला थोडस हे लिंबू आहे लिंबू लिंबू आपल्याला पिळायचं आहे थोडस ठीक आहे किंचित. हे बघा थोडस लिंबू बी टाकलं आहे बघा मी ठीक आहे. तर आता बघूया आपण. चला डाळीला चांगली उकळ आणायची आहे त्याच्यानंतर डाळ काढून ठेवायची आहे. आपला भात बी झालेला आहे आणि डाळ बी झालेली आहे ठीक आहे. तर हे बघा काय वाटते कसं वाटते मला सांगा मला कमेंटमध्ये. आणि प्लीज कुणी गलत मतलब काढू नका. आज मी थोडंसं तेलकट का बनवते कारण की थोडंसं तेलकट पाहिजे मॅडमची तब्येत डाऊन आहे जरा तर थोडंसं तेलकट खायचं आहे त्यांना जरा ठीक आहे. तर असं काही कुणी कमेंट करू नका तुम्ही एवढं तेल का टाकलं किंवा नाही. जसं मला मॅडम लोक सांगतात तसं मला बनवायचं आहे ठीक आहे. चला पाहूया आपण भाजी. चला भाजी पाहूया आपण. चला आता ही भाजी बघूया खोलून ठीक आहे. आता ह्या भाजीला आपण खोलून बघितली आहे मस्त पिकून वापरली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटे टाकायचं आहे. एक टमाटा आहे हे टमाटर टाकायचं आहे. अर्धा पकल्याशिवाय भाजी तोपर्यंत टमाटे टाकायचं नाही लक्षात ठेवा ठीक आहे. आता आपल्याला ही भाजी खुली होऊन पकवायची आहे ठीक आहे. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे बघा. मीठ कमीच टाकते मी मुद्दाम कारण की मला कमी टाकायला सांगितलं आहे ठीक आहे. हे आता आपलं मीठ आहे टाकलं. त्याच्यानंतर आता आपल्याला गरम मसाला थोडा टाकायचा आहे ठीक आहे. हे गरम मसाला आहे ठीक आहे. आणि हे धनिया पावडर आहे आणि हे आपलं लाल तिखट आहे ठीक आहे. हे लाल तिखट आहे. चला आता ह्याला मस्त देखील हे घालून घ्यायचं आहे ठीक आहे. आता ह्याला 2 मिनिटासाठी 5-6 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे ठीक आहे. आता भाजी शिजली आहे मस्त देखील पण टमाटर मी उशिरा टाकला आहे जरा आधी शिजली आहे आधी बाकी आहे भाजी ठीक आहे. तर चला आता आपण मस्त आहे. आता ह्या भाजीला आपण झाकून ठेवायचं आहे ठीक आहे. चला बघूया आता आपल्याला सलाद बनवायचा आहे. हे बघा आता आपल्याला सलाद करायचा आहे मॅडमचं ठीक आहे. हे बघा हे आहे ह्याला आता छिलायचं आहे आपल्याला आणि मग धुवून घ्यायचं मग कापायचं ठीक आहे. तर ही भीट बी आहे आणि एक काकडी आहे तर ह्याला छिलून घेऊ आणि मग धुवून घेऊ ठीक आहे. चला चला पाहूया. हे बघा सगळं मी धुवून घेतलं आहे. आता आपल्याला सलाद मॅडमने सांगितलं लंबा लंबा कापायला ठीक आहे. ही अशी मी गोल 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 कापणार आहे ठीक आहे. हे बघा आपलं गाजर ही जाणार आहे. गाजर कापायचा आहे बघा. ठीक आहे हे सगळं म्हणून असं कापून घ्यायचं आहे ठीक आहे. हे आपलं भीट आहे. भीटला बी एकदम पतलं पतलं कापायचं आहे. रोज तुम्ही बी भीट खावत जावा. एक गाजर खावत जावा आणि काकडी खावत जावा ठीक आहे. खूप चांगलं असतं एकदम. मस्त पैकी एकदम पतला पतला कापलाय बघा मी ठीक आहे. चला आपण ठेवून देऊ आता. हे बघा आता मी ह्याच्यामध्ये एका साईडला काढून ठेवते. हे बघा आणि हे बीठ ह्याला आता आपण मी झाकून ठेवणार आहे ठीक आहे. ह्यात मी मीठ नाही टाकून ठेवणार कारण की मीठ आणि पाणी सुटतं. जेव्हा मॅडम खाईन तेव्हा मीठ आणि काली मिरी टाकून खाऊन घेईन ठीक आहे. चला बघूया आता ही भाजी झाली आहे. तर चला आता आपण भाजीला काढून घेऊया ठीक आहे. आता आपल्याला पूर्ण भाजी झाली आहे ठीक आहे. भाजी कशी वाटते कशी नाही नक्की कमेंटमध्ये लिहा ठीक आहे. चला आता आपण भाजी काढून घेऊया. बघा भाजी झाली आहे बनवून ठीक आहे. तर कशी वाटते कशी नाही भाजी बघा. ही भाजी आहे ही डाळ आहे आणि हे भात आहे. भात
ह्याच्यामध्ये भात आहे, ठीक आहे? तर चला आता आपण बघू. आणि हे आहे फॉईल पेपर. आता आपल्याला चपात्या बनवायचे आहेत, ठीक आहे? ह्या फॉईल पेपरमध्ये आपल्याला चपात्या काढायच्या आहेत, ठीक आहे? चला बघूया आता आपण चपात्या बघूया. पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे, ठीक आहे? त्याच्यानंतर आता आपल्याला चार चपात्या बनवायच्या आहेत, ठीक आहे? बरोबर चार पिठाचं चपाती आहे. आता आपण बनवून घेऊया, ठीक आहे? त्याच्यानंतर साखरे तेल लावून घ्यायचं आहे, ठीक आहे? त्याच्यानंतर वरून बी तेल लावून घ्यायचं आहे, ठीक आहे? आणि ह्याच्या घरीच्या चपात्या करते आता मी, ठीक आहे? बघा म्हणजे चपातीला गरा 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 फिरवायची आहे, ठीक आहे? मस्त पैकी गरा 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 फिरवायची आहे. पलटी मारायची आहे चपात्याला आणि गरा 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 फिरवायची आहे. हे बघा मस्त पैकी चपात्या आपल्या झाल्या आहेत घरीच्या, ठीक आहे? गोल झाली आहे चपाती बघा, नित्य नियमाने गोल मस्त देखील झाली आहे. कशी वाटली चपाती कशी नाही? चला आता तव्यावर टाकूया. तर हे आहे तवा आपला, तवा चांगला गरम झाला आहे, ठीक आहे? मस्त तवा गरम झाला आहे. हे चपाती आता अशीच भाजून घ्यायची आहे. हिला चांगले हे बघा. आता बघून घ्या तुम्ही चपाती कशी वाटते. घरीची चपाती म्हणतात आपली गावठी टाईपची चपाती, ठीक आहे? आपल्या गावाला आपण अशाच चपात्या बनवतो का ना? कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहा बरं. कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहा, ठीक आहे? हे बघा आपली चपातीला आता तेल लावायचं आहे, ठीक आहे? चपाती झाली आहे आपली बनव, ठीक आहे? अजून एक चपाती बनवायची आहे आपल्याला, ठीक आहे? अशा आपल्याला टोटल चार चपात्या बनवायच्या आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आणि प्लीज सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका, कुणाचं मन दुखवू नका, ठीक आहे? कारण कुणाला अधिकार नाही कुणाचं मन दुखवायचं, ठीक आहे? तुम्ही जर लोकांना खुशी देऊ नाही शकत तर तुम्हाला काय हक्क नाही वाईट कमेंट करायचं, कळलं का? जे कोण काही करतं आपल्या पोटासाठी करतं, कुणाची चोरी तर नाही करत ना मी, ठीक आहे? माझ्या लेकरासाठी माझ्या मॅडमने मला माझी शूट दिली आहे व्हिडिओ काढायची, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका, ठीक आहे? कारण की तुम्हाला वाईट कमेंट करून काय भेटते? चांगल्या कमेंट केल्या तर तुम्हाला दुवा भेटेल, आशीर्वाद भेटेल, बरोबर आहे का नाही? का नाही बरोबर आहे का नाही? आता ही माझी मॅडम बघा खूप चांगली विचार, माझ्या फोनला वायफाय लावून दिला, मला घरात एंट्री दिली, काम दिलं, चांगला पगार दिला, उपरचे मला व्हिडिओ करायला मुभा दिली. त्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते. थँक्यू सो मच माझ्या मॅडमला. आणि सगळ्यांनी माझ्या मॅडमला आशीर्वाद द्या, कारण की माझी मॅडम खुश तर मी खुश, बरोबर आहे का नाही? तर सगळ्यांनी कमेंट चांगल्या करा, लाईक करा, फॉलो करा. आणि माझी पुन्हा एकदा चपाती पहा कशी बघा, फुलती बघा आपली चपाती. आणि सगळ्यांनी माझ्या मॅडमला आशीर्वाद द्या,
कारण की त्यांनी आम्हाला मुभा दिली आहे ह्याला हे करायची व्हिडिओ करायची. मी तुम्हाला एक दिवशी माझ्या मॅडम सगळं बोलायला देणे ठीक आहे. नक्की नक्की. आता कसं आहे सकाळच्या पाळी मी मॅडमला दाखवू नाही शकत ना, कारण कसं आहे मॅडमची तब्येत डाऊन आहे जरा. पण तरी सुद्धा मॅडमने मला बोलल्या ठीक आहे तुम्ही काय हरकत नाही व्हिडिओ काढू शकता तुम्ही नो प्रॉब्लम. म्हणतात ना ज्याचं कोण नाही त्याचं परमिशन असतो का नाही. मला मॅडमच्या रूपाने परमिशन भेटलं मला ठीक आहे. आणि सगळ्यांनी चांगल्या आणि सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा आणि माझ्या मॅडमला चांगला आशीर्वाद द्या ठीक आहे. कारण त्यांनी सुद्धा मला मदत केली आहे ठीक आहे. मी खुश, ते बी खुश, ते खुश, तुम्ही बी खुश आणि तुम्ही बी खुश. तर प्लीज भावांनो बहिणींनो घाण कमेंट करू नका. हे आमची मावशी आहे, खूप चांगली आहे. आम्ही दोघी मिळून राहतो, कधी भांडण करत नाही काही नाही. एमी एमी राहतो है ना मौसी. बोलो एमी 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 एमी. ये भी मौसी अच्छी है, बंगाली मौसी है. इनको मराठी नहीं आती इसलिए मैं हिंदी बात कर रही हूँ. मौसी अच्छी है, अपन भी अच्छी है, तो सब दुनिया अच्छी है ना मौसी. मौसी भी काम अच्छा कर रही थी और मैं भी अच्छा करती हूँ. थैंक यू सो मच. माझा वीडियो जो चांगला वाटला लाइक वाट मुझे सॉरी चांगला वाटला तो नक्की शेयर करा, लाइक करा, फॉलो करा, चांगले कमेंट करा. आणि अजून एकदा सांगते माझ्या मॅडमला आशीर्वाद चांगला द्या ठीक आहे. आणि मला भी द्या, मी तुम्हाला देते आशीर्वाद. बाय, लव यू.